आणि तुम्ही विकणारे असेल तर प्लीज असे घाणेरडे आंबे तर बिझनेस करूच नका. पैसे कमवाल ना ते सर्व औषधांमध्ये जाणार. हे तर असं झालंय मम्मी, ते विकणारे खराब आंबे घेऊनच बसले. तर इकडे बघा मी आंबे विकत आणले. तर आता आपण समोरच आंबे कापूया. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जे बाहेर बसतात ना मम्मी, रत्नागिरी मार्केटला आपण जातो ना, जिकडे सॅटर्डे मार्केट भरतो तिकडे वरतीच ना राम मंदिर समोर अशी बायका बसतात, सर आंबे घेऊन बसतात. दिसायला किती सुंदर, दिसायला एवढे सुंदर आहे बघा. असं लाल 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 दिसते ना असे. सुगंध पण घ्यायला असं वाटतं का बाप रे, आता तर एकदम मस्त. आणि सांगतो रेट पण सांगतो, 250 रुपयाचे 12 सांगतात, 200 रुपयाला 12 देतात. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो. आता समोरच मम्मी काप जरा. आंबा पहिलाच खराब आहे, तो नको कापू. चांगला, तो चांगला दिसतोय तो काप ना. त्यातले बघा 12 मधले किती, 1 2 3 4 5 6 8 आहेत ना, 8. तर आपण कुठून घेतलं पाहिजे आणि कुठून नाही घेतलं पाहिजे ह्याचं पण आपण दाखवू शकतो ना. तिकडे आता बाहेर बसलेले त्यातले हे ओतून दाखवू. हे मी दाखवायला ठेवलेलं त्यांना. कुठेच पण ओतले असते तरी विकायचे नाही ना आंबे. लोक फसतात. शेवटी 200 रुपये पण व्हॅल्यू आहे ना काहीतरी. आता ही ओत. आणि ह्याच्यात 4 आंबे आम्ही कापलेले. 4 आंबे मधले 4 आंबे खराब आहेत. 4 आंबे खराब. हे बघा दाखवतो. हे पिशवीगड डुकर लागल्यासारखी. हे बघा. हा बघा, एक आंबा खराब, पूर्ण आंबा खराब. हा पण आंबा खराब. हा पण आंबा खराब. हा पण आंबा खराब. हे पण आंबा खराब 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 खराब. त्यात पण आहे ना अजून एक फोड आहे त्याच्यात. काढ सर्व ते, म्हणजे दाखव सर्वच खराब आहे ते. काय माणूस खाणार. हे बघा, हे पण खराब. मोजके 2-3 फोड खाल्ले असतील. हे बाजूची घेतली जराशी. हे काय एवढे एवढेशे फोड आहे काय. हे खराब. ठीक आहे. आता हे लाईफ काप जरा. हे जाऊ दे, खराब आहे ते. आपण तुमच्या समोरच जरा लाईव्ह कापूया. हे डायरेक्ट सुरीकर हाफ कर. कसे नवीन माणसं असतील ना, ते घेऊन फसणार तरी नाही. तुम्हाला सांगतो, असं बघाल ना तुम्ही, अरे वा आंबा बघा किती मोठा आहे, वास घेऊन अरे वा लय मस्त आहे. आणि मग शेंडी लागते आपली दाखवतो. आणि असंच रिझन आहे मम्मी, मोठे मोठे फळ मध्ये पण जरा कीड असते. हे असतं ना, काप झाडावरच पिकलेले वाटतात ना, ते आंबे काढून ठेवतात, त्यांना माहिती असतं. काप तरी पहिला. हे बघा बाहेरून किती सुंदर दिसते ना, आतून बघा. काप काप. त्यांना सर्व प्रॅक्टिकल दाखव, बोलू नको दाखव. हे घ्या, आंबा खराब. हा बघा, डुक्कर म्हणा किंवा काय म्हणा, कीड म्हणा, म्हणजे याच्यात असं असलं ना की बोलतात आंबे डुक्कर आहे. खराब खराब. काय खाणार ह्याच्यातलं, काय खाणार. हे काय साईडचं कापून खाऊ. खराब आहे. ठेव इकडेच. हा काप. तिकडे कॅमेरा पकड. नाही थांब, मी कापते, तू हात कापशील. हाईट चांगला दिसतोय. चांगला दिसतोय. हा पुरा किडका. खराब. पुरा किडका. तेच बोललो, दिसायला चांगलं दिसतात, आतून काहीच गॅरंटी. एक पण फोड नाही. ठीक आहे. एक पण फोड येण्यासारखी नाही. आता नेक्स्ट टाइम काय करेल माहिती, तिकडे विकतात त्यांना तिकडे सुरी घेऊन जाईल आणि तिकडेच कापेल जरा. हे बघ, हा तिसरा. एक पण खाण्याचा 200 रुपयामध्ये एक पण फळ खाण्यासारखा नाही बघा. असं झालं की आम्ही असं वाटतं किडकेच उचलून आणलेत काय. तर बी अवेअर. मँगो घेताना बी अवेअर. हे बघा, सुगंध तर असा येतोय ना, आडीतले आंबे नाही, आडीतले काय एकदम असं वाटतं की आता खाऊ. सुगंध एवढा चांगला येतोय, पण काय खाणार याच्यातलं. बघा ऑलमोस्ट सर्व खराब. एकही म्हणजे रेकॉर्ड झालं. रेकॉर्ड आंबे खराब होण्याचा रेकॉर्ड आज रेकॉर्ड झाला. व्हिडिओ मध्ये पण रेकॉर्ड झाला. हे बघा, हे खराब. हा पण खराब आहे. दिसतंय तुम्हाला क्लिअर आहे बघा. खराब आहे. खराब. खोल. आता हे काय राहिले, 8च्या 8 खराब झाले. लाईनीतून खराब आंबे. आपण असं वाटतंय हे तर असं झालंय मम्मी, ते विकणारे खराब आंबे घेऊनच बसले. पूर्ण खराब. हे बघा, मी कधीच रस्त्यावरचे आंबे घ्यायचे नाही. घेऊन जाऊ त्यांच्याकडे. हे बघ, आणि तुम्हाला सांगू मी काय घेऊन जाणार इकडे. ते माझ्या इकडून 10 किलोमीटर लांब आहे. ते रेल्वेचे जिकडे मार्केट लागतो ना, सॅटर्डे मार्केट, तिकडे बायका बसत, तिकडून घेऊन आलोय. तिकडे आता कुठे घेऊन जाऊ मी, कसं दाखवणार. 10 किलोमीटर कुठे घेऊन जाऊ. पण हे राहू दे, जर माझं काम असेल ना तिकडे जायचं तर मी जाणार आणि त्यांना दाखवणार की बघा हे काय आहे. हे राहू दे. 3 कशाला कापू. नाही काप, तू काप. एक पण पोट खाण्यासारखं नाही आहे. हे बघ, पूर्ण पूर्ण खराब आहे बघा. पूर्ण. हे बघ बाई, यावेळी आपला व्हिडिओ शूटिंग मध्ये एक वेगळाच रेकॉर्ड झालेला आहे. 12 आंब्यापैकी 10 कोल्लेल्या, 10च्या 10 खराब.
आणि आता माझा डोकं खराब झालं इकडे. बस आता काय नाही होतंय. आपण आता आवडीने हे बघ पूर्ण खराब, पूर्ण किचन भरला. लाईट लागली लाईट. हे बघ ठीक आहे. हा तर खराब आहे, कापायच्या लायकीचाच नाही. तू काप तरी काप, तू काप. एक पण कशाला सोडायचं तो. आणि सर्व मला एक पिशवीत भरून दे. हे बघ खराब खराब, वरचं चांगलं आहे फक्त. खराब पूर्ण खराब दिसतं तुम्हाला? खराब पूर्ण खराब. ठीक आहे. आता एक काम कर, एक चांगली पिशवी घे. फेकू नको, मला पिशवीत भरून घे. मला त्यांना द्यायचं परत रिटर्न. बघूया काय म्हणतात ते तरी बघूया आपण. हे पैसे देतात की नाही. नाही तर तुम्हाला लोकेशन दाखवतो. खरं सांगतो घेऊच नका. आंबे असे झाले त्यापेक्षा आमरस खाल्लेला परवडलं. आम्ही आमच्या आमरसचं प्रमोशन नाही करत आहे, पण आंबे बघा असे आहेत. मग हाच रिझन आहे, हाच रिझन आहे की मी आंब्याचा बिझनेस नाहीच करत आहे. परत आंबे असे खराब निघाले तर तुम्ही आम्हाला सांगाल, बरोबर ना, की आंबे खराब आहेत. हे तर मला वाटतं खराबच आंबे होते. पेटीतले आंबे चांगले असतात, पण असे खाली बसणाऱ्यांवर बोलतो ना आपल्याला की हा बाबा चांगले दिसले आपण घेऊया, तर कायच कामाचं. हा ते फेकायचे ते फेक, हे सर्व तसेच मला करून दे. हे सर्व देते ना. ते नको नको, थांब थांब. हे खिचडी नको देऊ कायच. मोठे मोठे जाडे जाडे दे. जाडे जाडे दे फक्त. ते काय खिचडी साल बिल काय करणार. मी बोललो आज जरा सुट्टी आहे, आज कोण चेक इन नाही आहे, कोणातच काही येणं जाणं नाही, म्हणजे आज कोणी चेक इन नाही आणि उद्या पण नाही. बोललो जरा झोपेल, आराम करेल. झोपायला गेलो तर पाण्याचा टँकर आला. पाण्याचा टँकर आला, बोललो आंबे आणलेत. आणि तुम्हाला नशीब सांगू मम्मी, हे आता वरती गेस्ट आले होते ना मी, तर त्या गेस्टला मी बोललो मी आंबे आणलेत, आंबे आणले आणि तुमच्याकडे येतो, तुमच्याबरोबर येतो कापायला. पण काही वेळ आणि मला लक्षात नसल्यामुळे मी नेले नाही. बापरे, त्यांच्या समोर जर मी हे कापले असते वरती जे चेकिंग मध्ये, त्यांना काय वाटलं असतं. तर पकड हे, आता हे पकड. मी काय करतो, भर पटकन ह्याच्यात जरा डेकोरेट करून भरतो व्यवस्थित, असे स्लाइस भरतो व्यवस्थित. हे सर्वच भरतो मी तसंच. पिशवी ट्रान्सपरंट का घेतली की त्यांना दिसू दे सर्व काय, बरोबर ना. 12 आंब्यामध्ये 12 आंबे खराब बोलणार तुम्ही, तर रेकॉर्ड बनवलात. एवढं तर कधीच रेकॉर्ड मी बघितलेला नव्हतं. एक पण आंबा खाण्यासारखा नाही. नेऊन तरी देऊया, बघूया ते लोक काय करतात. तेच ना, हा बोलतात का नाही बोलतात. आणि तुम्ही पण कोणी बघणार आणि पण आंबे नेले असतील तर तुमचे पण असे झाले असतील तर कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्ही विकणारे असेल तर प्लीज असे घाणेरडे आंबे तर बिझनेस करूच नका. पैसे कमवाल ना ते सर्व औषधांमध्ये जाणार, तुमचं काय भलं होणार नाही असं हे करून. हे काय खराब आंबे, हात लावायला पण बेकार वाटतंय. एवढी मी आंब्याच्या गावातली आहे ना, असे आंबे मी कधी बघितले नाही. हा, मम्मी तर रत्नागिरीचीच आहे आणि मी पण आहे. तर हे असे फालतू तर कधीच विकू नका. फालतू कधीच विकू नका. नाही तर खरं फेकून टाका, ते गाय बैलांना खाऊ द्या. होय ठीक आहे, पण हे असं बिझनेस विकू तर नका कोणाला. तुला वेळ असली तर नेऊन दे, तर दाखवशील. आता जातोय मी, एका जातोय. आता किती वाजले संध्याकाळी, लोक किती फसतील. आता दाखवतो. आपल्या एका ह्याच्यामुळे लोकांचं चांगलं होते. बघ 5-20 झाले ना, 5-20 ते बसलेले असतात तिकडे. तर आता जातो आणि ते त्यांना दाखवतो, त्यांना विचारतो. आता रेट नवीन विचारतो, आंबे कसे आहेत ते. परत बोलशील सुरी दे, सुरी घेऊन दे मला, सुरी दे मला एक. सुरी पण त्यातच टाक. ठीक आहे, बघा आंबे बघूया तरी. सुरी आहे त्याच्यात आपली. कुठे सुरी आहे? ती बघ आतमध्ये आहे. कापायला बघूया तिकडे. हा बघ आधी. आता कसे डझन आहेत परत विचार आंबे आधी, आणि एक मला कापून दाखवा. पहिले विचारतो. हा, आणि हे काय? हे ज्वारी आहे दवाईची. मन माझं हे झालं एकदम, खायला वाटले होते आंबे. नाही, आपल्याला असे वाटतात ना कधी कधी खायला. पण बघूया तरी ते काय म्हणतात, बघूया. पैसे देतात तर आमची चुकी नाही. आमची चुकी नसेल तर मी तुम्हाला ऍडवाइस करेल की तिकडून कधीच घेऊ नका मग, है ना. तिकडून काय कुठून असेच बसणाऱ्यांकडून किडकेत निघणार सर्व. काकी परवा आंबे दिलेले ते नाही, आंबे इकडे होते ना 1 डझन. एक तरी आंबा चांगला पाहिजे ना. मग विकता कशाला हे, विकता कशाला मासे. खराब आंबे सांगितले तर कोण घेणार आहे का. एक तरी चांगला निघाला पाहिजे ना. अरे एक असताना तरी मी काय आणलं नसतं. 12चे 12 आंबा खराब आहे. फुकट घेतले का इकडनं.
आम्ही शेतकऱ्याकडनं घेतलेलो. कोणते शेतकरी असे? कोण पण येतात तिकडे झाड पिके आंबे घेऊन. होती आंबे विकणारी होती, पण बोलतात ते तसेच असतात, खराबच असतात. मग ते विकता का तुम्ही? मग तेच मी बोललो. बघा मला काय त्यांचं नेऊन खाणार काय? ते लेडीज होते आणि बाकी होते आणि मला इन्सल्ट करायला कोणाला आवडत नाही म्हणून मी काय बोललो नाही तर दुसरा कोण असता तर तिकडेच ठेवून पण आला असता आणि बाकी काय. पण मला तुम्हाला सर्वांना एक सजेशन द्यायची आहे. कालू हां असा येतो ना, तर मला सर्वांना एक सजेशन द्यायची आहे की ते काय कसले आंबे बोलले, झाड पिके आंबे बोलले का त्याला? झाड पिके आंबे. हां, तर झाड पिके आंबे इज इक्वल टू खराब आंबे. म्हणजे खराब आंब्यांना झाड पिके आंबे बोलले पाहिजे आता. आणि आता असे आंबे साठेवाल्याचे आंबे साठेवाले जे घेऊन बसतात ना बाहेर, चुकूनही घेऊ नका तिकडे. आता एवढ्यात नाही घ्यायचे. एवढ्यात घेऊच नका आणि घेऊच नका. ते आर्ग्यू हे काय करतात माहिती काय? ती काय बोलली? मी बोललो तुम्ही ते बोलतो तुम्ही घेता कशाला, मी घेता कशाला बोललो. मग तुम्ही विकता म्हणून माणसं घेतात हां ना. तुम्ही विकता म्हणून आम्ही घेतो ना. आणि कोणाकोणाला माहित नसतं झाड पिके. आम्ही काय तुम्ही काय खराब आंबे नाही बोला, झाड पिके आंबे बोललात ना विकताना. हां. तर झाड पिके आंबे बोललो तर मला बोललो चांगले असतील. झाड पिके म्हणजे झाडावर पिकलेले, हां. मग चांगलेच असले पाहिजे ना. ते बोलते तुम्ही कशाला घेतला. मी बोललो खराब आंबे बोलून विकला असतं तर नाही घेतलं असतं मी. तेच ना. तिकडे ट्रॅफिक पोलीसवाले आले, तिकडे आजूबाजू आले, कोणच काय बोलला नाही. बाजूवाली बोलते पण आहे पैसे देऊन टाक, ते बोलते नाही मी शेतकऱ्याकडून घेतले आहेत. तर मला जास्त काय आर्ग्यू करायचं नव्हतं तिकडे, उगाच भांडणं करायची नाही होती मला. लोकेशन सांगतो, ST स्टँडच्या बाजूलाच सर्व ते बायका बसलेल्या असतात, भाजी घेऊनच बसलेल्या असतात. उगाच मला त्यांचा पण फेस पण रिव्हील नाही करायचं आहे, उगाच कोणाची बदनामी नको. पण एक इन जनरल सांगतो, खाली बसणाऱ्यांकडून तर घेऊच नका. आणि हेच आंबे नाही तर ऑलमोस्ट सर्वच आंबे असे खराब निघतात. लास्ट इयरची पेटी बघितलीस ना, एक पण आंबा चांगला नाही. हा 12चे 12 आंबे खराब बघा. 12 आंबे खराब. तिकडे तर मन करत होतं की तिकडे तिच्या बाजूलाच बसू, विकायलाच बसू, खराब आंबे घ्या, खराब आंबे घ्या, हां तेच ना. असं तिकडे स्टॉल लावला पाहिजे. तर चला कशाला म्हणतात मग विकायला तुम्ही बसलात ते म्हणजे घेणार. तुम्ही डायलॉग काय मारला बघा ना त्यांनी की तुम्ही विकत कशाला घेतलात, विकत कशाला घेतात. मग मी बोललो तुम्ही विकताय म्हणून आम्ही विकत घेतलं. बरोबर ना. तर मी जाणून बुजून गेलो, मला माहिती होतं हेच रिॲक्शन होणार त्यांचं. ते का बायका ऐकणार नाही, पण मला व्हिडिओ थ्रू हेच दाखवायचं होतं. हां त्यांना वाटणार नाही, त्यांना बोलल्याचे नाही नाही असं कसं. ते बोलतो 1-2 खराब. मी बोललो 1-2 चांगले तरी निघाले असे ना तरी काय वाटलं नसतं बोललो. तेवढं तरी टेस्ट तरी करायला आली असती. 12चे 12 आंबे खराब निघाले. जीव लागतो माहितीये का, असा जीव तुटतो. बाजूवाली बोलले देऊन टाक ना त्यांचे पैसे. मग एक पण आंबा चांगला नाही. जर तुम्हाला माहिती आहे ना विकताना की हे आंबे असे खराब आहेत, त्यांना माहिती आधी. बाजूवाली बोलते, बाजूवाली आहे का दुसरी कुठून आली, बोलते नाही नाही खराबच असतात. अरे मी बोलो खराब असतात तर विकतात कशाला. ते बोलो 20 रुपयाची वस्तू असू दे, 200च्या नाही तर 2 लाखाची असू दे, जर खराब वस्तू तर तू विकू नका ना. मी हाय शांत म्हणून काय बोललो नाही तिकडे. तेच ना. आपण कसं आपण समजतो म्हणून आपण काय बोलत नाही. हां तर तुम्हाला सर्वांना हे सजेशन आहे, म्हणून मी पण बाबा कोणते आंबे तुम्हाला सप्लाय करणार नाही. उगाच आम्हाला आमचं नाव, आपण याच्यासाठीच आम्ही आंब्याची सप्लाय केली नाही. आता किती कॉन्टॅक्ट आहेत, पण कोणता आंबा का विकणाऱ्याला पण माहीत नसतं. पण विकणाऱ्याला जर माहिती असते की असे आंबे खराबच निघतात तर ते नाहीच प्रोसेस. हां ते विकू पण नका आणि आम्हाला पण आता आंबे विचारू नका. आणि तुम्ही पण एकदम हेच राहा की बाबा असे आंबे. हे बघा आता काय करणार आहे, आता शेवटी गाय आता येईल ना गाय. आणि मी तुम्हाला सांगू मी सुरी सुद्धा नेली होती बघा तिकडे आंबा कापून बघायला. पकड. आणि तुला सांगतो मम्मी, हे ना मला विकलेत ना त्यांनी, त्याच्यानंतर विकल्यानंतर अजून 12 काढले होते. म्हणजे असे किती लोकांना त्यांनी विकलेत, किती लोकांना विकले आणि किती लोकांचे खराब झाले. हां तुम्ही जे असाल ना रत्नागिरी, तुम्ही घेताय ना तर खराब झाले दाखवा त्यांना. ठीक आहे. आता आपण हाय व्यवस्थित म्हणून ठीक आहे. ज्यांच्याकडे पैसे कमी मोजून पैसे गरीब असतील मग ते लोक काय करतील. आणि आंब्याची रिस्पॉन्सिबिलिटी पण घ्या. जर खराब होतात आहे असा नियम ठेवायचा की अर्धे जर खराब असेल तर ते पूर्णचे पैसे, म्हणजे जेवढे खराब आहे जेवढे पैसे द्यायचे. मग 1-2 खराब असेल ना डझनमध्ये तर काय प्रॉब्लेम नाही. तो आंबाच खराब आहे बरोबर ना. पूर्ण खराब आहे म्हटल्यावर ते पैसे द्यायला पाहिजे ना. कोण पण असू दे, आपण असू दे, दुसरा असू दे, तिसरा असू दे. आणि तुम्हाला माहिती आहे ना तुमचे आंबे खराब आहेत तर तुम्ही विकता कशाला.
आणि उलट प्रश्न काय विचारता तुम्ही घेता कशाला? हा मला तेच चिड आली तिकडे. विकायला बसलेली माणसं, मग तो घेणारा माणूस घेणार नाही तर तुमचं विकणार कसं? भाज्या बिज्या विकतात ना, चांगले विकतात. नाही अजून एक सांगतो मम्मी, कालचे डांबे माहिती आपण शेवगाची शेंगा असतात ना, आणले ते मम्मीला मला दिले. मी कसे घाईघाईत भरले, मम्मीला आणून दाखवले, म्हणजे खराबच होते ते. एक शेंग चांगली नाही. हा म्हणजे स्वतःहून पुरुष माणूस कोण असला ना, आला ना भाजीवाल्यांच्या घरी, म्हणजे भाजीवाल्यांकडे, तर तुम्ही चांगलं बघून भाजीपाला द्या. त्याला कळत नसतो पुरुषांना की भाजी काय घ्यायची म्हणून. घरी त्यांनी शेवग्या शेंगा आणले, जुडीच्या जुडी सुकलेली पुरी. आता तर माझा ओपिनियन हेच बनणार ना की झाड पिक्के आंबे इज इक्वल टू खराब आंबे, बरोबर ना? हे काय असं डिझाईन विश्वास नाही ठेवणार. चांगले माणसं जरी आंबे विकायला बसले ना, तरी त्याच्यावर कोण विश्वास नाही ठेवणार. घेऊ नका आणि विकू पण नका प्लीज असं कोणाला. आमचे बघा आज 12 आंबे फुकट गेले. नाही तुम्हाला एक सांगू, अजूनपर्यंत आमरस खात होतो, मला ह्या आंब्याचा फरक नाही पडत, पैशाचाही एवढ्याचा मला फरक नाही पडत. ठीक आहे, तर काय असतं, पहिलेच आंबे आणले, खायला आणले आवडीने, बोललो पेटीतले पेटी नंतर, कारण पेटीचे पण मी तुम्हाला कारण पेटीचे पण सर्व ते केमिकलवालेच आहेत, कोणते नॅचरली पिकवले जात नाहीत. ठीक आहे, हा रूलच आहे, पैशासाठी सर्व ते केमिकल. आंबा घेणार, हिरवा आंबा, तुम्ही बोललात ना की मला परवा हवा आहे, डुबवणार, काढणार, 2 दिवसात तो पिकणार आहे. हीच प्रोसेस आहे आंब्याची. इकडे काय कुठे काय सर्वीकडेच. तर हेल्थची ही वाट लागते आहे अशा केमिकल्समध्ये, आणि मनाचीही वाट लागते. आपण खायला चांगलं निघालो तर ते असे होतात. लास्ट टाइम पण आपण पूर्ण ब्लॉक पेटीमध्ये कापूस दाखवले ते सर्व अर्धे खराब, लास्ट इयर अर्धे खराब, यावर्षी पूर्ण खराब, आणि माझा डोका पण खराब आणि व्हिडिओ पण खराब. तुम्ही बोलाल काय बाबा, पूर्ण आंब्याच्यावर व्हिडिओ केला बोलतील. पण एक सजेशन आहे, घेऊ नका खाऊ आंबे. देणारे पण उलट बोलतात. उलटच बोलत होती ती बाई. दुसरा कोण तुझ्या जागेवर बाई माणूस असता तर झगडा केला असता. हा, तू आता पोरगा पडला म्हणून. मला पण येतो झगडा करायला, पण मी बोललो मला माझ्या माइंडला दुसऱ्या इकडे, ऍक्च्युली मला इकडे ना 2-3 कामं आहे जे शांतपणे मला आतमध्ये करायचे. तुमची बुकिंग, बाकी काय गोष्टी, माझे काय कामं, ते मला जरा शांत डोकं हवं असतं. तर 200 रुपयासाठी मी 2000चं नुकसान नाही करू शकत, बरोबर? तर मी शांत होतो. म्हणजे तुमच्यासाठीच मी गेलो, हे सर्वांसाठीच गेलो की बाबा त्यांचंही रिॲक्शन बघा, तेही पॉझिटिव्हली रिॲक्ट नाही करत विकणारे लोक सुद्धा. हेच खराब झाले काय तर घे बाबा पैसे आजचा दिवस. आणि तिला हे समजत नाही, तिच्याकडे मी भाजी घ्यायला सुद्धा येतो. हा, तुम्हाला आता सांगतो, माणूस की बघा कुठे असते कुठे नसते. ह्याच बाईकडे कितींदा मी भाजी घ्यायला सुद्धा गेलो, काजल बरोबर गेलो आहे, मी गेलो आहे, पण त्या बाईने समजून घेतला पाहिजे ना की हा मुलगा येतो. नाही तर नाही, म्हणजे त्यांनी पैसे बघितले शेवटी, माणुसकी नाही बघितली. जाऊ दे, आता सनसेट होणार आहे, तुम्ही सनसेट बघा आणि मूड फ्रेश करा. बाकी काय ना, चांगलं पाणी पिया आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय.